नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण कोणतीही मेहनत न करता अगदी 5 मिनिटांमध्ये लसूणी पनीर ही रेसिपी बनवणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे। आपल्याला जास्त काही नाही, फक्त असे पनीरचे बारीक तुकडे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, ठेचलेला लसूण, आगरी मसाला, हळद आणि मीठ एवढंच लागणार आहे। सर्व साहित्याचे वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे, तसेच खास टिप्स ही मी मेन्शन केलेले आहेत। तर चला कढई चांगली गरम करून घेऊयात। कढई चांगली गरम झाली की त्यात एक पळी तेल घालूया। तेल चांगलं तापलं की त्यात ठेचलेला लसूण घालायचा। लसूण तेलात चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा। आता लसूण चांगला शिजलेला आहे। आता हळद आणि आगरी मसाला घालूया। मसाला चांगला तेलात शिजला की आपण लगेचच पनीरचे तुकडे घालायचे। आता सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात। चवीनुसार मीठ घालू। आता गॅसची फ्लेम कमी ठेवून 5 मिनिटं आपण असं झाकण ठेवायचं, म्हणजे पनीर लगेचच शिजेल। पाच मिनिटांनी झाकण काढून असं आपण सगळं साहित्य हलवून घ्यायचं। पनीर देखील शिजलेले आहे। मस्तपैकी अशी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात। मग झालं की नाही, अगदी 5 मिनिटात काहीच मेहनत न करता लसूणी पनीर तयार आहे। तर कशी वाटली ही झटपट रेसिपी? तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट मध्ये सांगा। आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपी घेऊन। धन्यवाद।